औरंगाबादच्या विधी महाविद्यालयात शिकणारे विद्यार्थी आता जलदूत झालेत. जलदूत या सामाजिक संघटनेच्या माध्यमातून जवळपास 250 भावी वकिलांनी पाणी संवर्धनाचे धडे घेत राज्यात पाणी बचतीचं काम करण्याचा निर्धार केलाय. त्याची सुरुवात आज औरंगाबादमधून करण्यात आली. आता ही वॉटर आर्मी पाणी वाचवा मोहीम गावागावात सुरू करणार आहे. औरंगाबादच्या माणिकचंद पहाडे विधी महाविद्यालयात अनोखा उपक्रम राबवला गेला. 2 एकरच्या परिसरात आज शोष खड्डे तयार करून पाणी अडवण्याचा उपक्रम राबवण्यात आला. सध्या मराठवाड्यात पाण्याची स्थिती पाहता जलसंधारणाची कामं करण्याची वेळ आली असून यासाठी अनेक हात कामाला लागावेत या उद्देशानं जलदूत या संघटनेनं विधी महाविद्यालयात शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये जनजागृती करून जवळपास 250 विद्यार्थ्यांची निवड केली. जमिनीत पावसाचं पाणी अडवण्यासाठी कसे प्रयत्न केले जाऊ शकतात याचं महत्व त्यांना देत प्रशिक्षण दिलं. या प्रशिक्षणानंतर विधी महाविद्यालयात 2 एकर जमिनीवरील वाया जाणारं पाणी अडवण्याचं काम करत जलसंधारणाच्या कामाला सुरुवात करण्यात आली. यासाठी जमिनीचा उतार काढण्यात आला आणि तयार केलेल्या शोष खड्ड्याकडे ते पाणी वळवण्यात आलं. आता पावसाचा थेंब या ठिकाणी अडवण्यात येणार आहे. 225 विद्यार्थी या NSS आणि या दोन्ही महाविद्यालयाचे विद्यार्थी या प्रकल्पामध्ये सहभागी झाले आणि त्यांनी त्यांच्या मित्रांनाही यामध्ये अजून सहभागी करून घेतलेलं आहे. विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी या कामामध्ये श्रमदान करून हे काम केलेलं आहे आणि यांनी शपथ घेतलेली आहे की आम्ही जलदूत होऊ आणि पाणी वाचवण्याचा हा संदेश आमच्या समाजामध्ये घेऊन जाऊ. पाणी बचतीचा संदेश देऊन आता प्रशिक्षित झालेले हे 250 जलदूत समाजात विविध ठिकाणी जलसंधारणाचं काम करणार असल्याचा निर्धार या विद्यार्थ्यांनी केलाय. केलेल्या कामाचं समाधान असल्याचं विद्यार्थी सांगतायत. विद्यार्थ्यांना हे काम आज कसं करायचं ते क्लासमध्ये अगोदर सांगण्यात आलं. त्याचं एक लेक्चर घेतलं किशोर शितळे सरांनी, जलदूत किशोर शितळे सरांनी, आणि आम्ही तिथं सगळ्यांनी विद्यार्थ्यांनी जलदूत होण्याची शपथ घेतली. आज आता आणि आज आम्ही जलदूत म्हणूनच इथं काम केलं. आपल्याकडे जे सध्या पाण्याचे प्रॉब्लेम वाढत चाललेले आहेत या जलदूत संस्थेअंतर्गत यामुळे बराचसा फायदा होऊ शकतो पाणी सेव्ह करण्यासाठी. कारण सध्याची गरज फक्त पाणीच आहे आणि त्यामुळे बरेचसे प्रॉब्लेम क्रिएट होत आहेत. मराठवाड्यात दिवसेंदिवस कमी होणाऱ्या पावसामुळे पाणी टंचाईचं मोठं संकट उभं राहत आहे. या संकटात मराठवाड्यातील नागरिकांचा जलसंधारणाचं महत्व पटवून देत पाणी अडवण्याचं काम करण्याची खरी गरज निर्माण झाली आहे. त्यामुळे असे जलदूत गावागावात निर्माण होण्याची गरज आहे. विशाल करोळे, झी मीडिया, औरंगाबाद. झी 24 तास, रहा एक पाऊल पुढे.